हॅलो एव्हरीवन, दिस इज अक्षय अगेन. लास्ट लेक्चरला आपण थोडं बेसिक मॅथमॅटिक्स बघितलं होतं, जे खूपदा लागतं आपल्याला. ट्रिग्नोमेट्री आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. ठीक आहे, भरपूर ठिकाणी तुम्हाला लागणार आहे आणि त्याची प्रॅक्टिस आपण करून घेऊ, डोंट वरी. त्यामुळे तुम्हाला बेसिक कन्सेप्ट जरी क्लिअर असेल की ट्रिग्नोमेट्री काय असते आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन काय असते, डोंट वरी, आपण बघू. पण त्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे, त्याचं नाव आहे कॅल्क्युलस. ठीक आहे, मी ट्रिग्नोमेट्री किंवा अल्जेब्रा तुमचा एवढा डीप घेत नाही आहे, कारण पॅरलली मॅथमॅटिक्समध्ये सुद्धा घेतलं जाते ते. त्यामुळं मी थोडंसं तुम्हाला एक असं टूल सांगतो, कॅल्क्युलस, जे फिजिक्समध्ये आपल्याला भरपूर ठिकाणी लागणार आहे. आणि एकदा जर तुम्हाला हे जमलं चांगल्या प्रकारे, कारण हे मॅथ्सचा मेजर पार्ट आहे, म्हणजे जवळपास 12थमधले निम्मे चॅप्टर्स तुमचे याच्यावरच असतील सगळे. पण फिजिक्समध्ये हा काय खूप डीप लागत नाही आपल्याला, पण जिथं लागतो तिथं तुम्हाला थोडं त्याची प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे, एवढंच आहे. तर मी तुमचा आता कॅल्क्युलस हा पार्ट घेतो आहे आणि कॅल्क्युलसमध्ये आपण फंक्शन्स, ग्राफ्स आणि थोड्या गोष्टी अशा बघणार आहे की ज्या तुम्हाला थोड्याशा इंटरेस्टिंग वाटतील आणि इझी आहे एकदम. आहे म्हणजे असं नाही की 12चा पार्ट तुम्हाला आत्ता सांगतो आहे किंवा मॅथ्समध्ये एवढं इम्पॉर्टंट आहे ते फिजिक्स, म्हणजे ज्यांनी मॅथ्स घेतलेलं नाही त्यांनी याला घाबरण्याचं वगैरे काही कारण नाही. कॅल्क्युलस इज नथिंग बट स्टडी ऑफ चेंज. म्हणजे आयुष्यात आपल्याला भरपूरदा काही काही गोष्टी चेंज होतात. ठीक आहे, चेंज ही दोन प्रकारचे असू शकतात. चेंज हा मॅक्रो असू शकतो, आता हे जर शब्द पहिल्यांदा ऐकत असाल घाबरू नका, किंवा तो मायक्रो असू शकतो. तर मायक्रो हा शब्द ऐकला असाल तुम्ही, आणि मायक्रोच्या बरोबर अपोजिट असतो मॅक्रो. मायक्रो म्हणजे खूप लहान, मॅक्रो म्हणजे बऱ्यापैकी डोळ्याने दिसण्यासारखं. ठीक आहे, चेंज हे दोन प्रकारचे असतात. आता तुम्ही स्वतः सांगू शकता की मायक्रो चेंज म्हणजे काय आणि मॅक्रो चेंज म्हणजे काय. मॅक्रो चेंज म्हणजे काय असू शकतो की बाबा तुम्ही गाडीवरून निघाला आहे आणि स्टॉपवॉच स्टार्ट केली, t=0ला तुमचं स्पीड होतं 2 मीटर्स/सेकंड, आणि तीच मी t=10 सेकंडला बघतो आहे तेव्हा तुमचा स्पीड तो 12 मीटर/सेकंड असू शकतं ना. मग हा जो चेंज आहे हा मॅक्रो चेंज. ह्याच्यामध्ये 1 सेकंड, 2 सेकंड, 3 सेकंड किंवा 1.234 सेकंड्सला तुमचं स्पीड किती होतं, काय होतं, कोणी नाही विचारलेलं. तुम्हाला डायरेक्ट इनिशियल आणि फायनल कंडिशन विचारली आणि इनिशियल स्पीड आणि फायनल स्पीड विचारलं. ह्या असे जे चेंज असतात जे डायरेक्ट आपल्याला लगेच कळू शकतात की बाबा 10 सेकंदात एवढं चेंज झालं, 10 मीटर/सेकंड चेंज झालं, ह्या चेंजला काय म्हणतो आपण, मॅक्रो. आणि मायक्रो म्हणजे काय, मायक्रोला तुम्ही अजून एक म्हणू शकता कंटिन्युअस, की तुम्ही पूर्ण असं कॅमेरा घेऊन बसता त्याच्यामागं बघायला की 1.234 सेकंड, 1.235 सेकंड्स वगैरे असे एकदम छोटे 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 पॉईंट्स, यातले पूर्ण जर्नीमध्ये तुमचे किती किती कुठं कुठं चेंज झालं हे सगळं तुम्ही बघत जाता. अशा चेंजला काय म्हणता तुम्ही, मायक्रो चेंज. म्हणजे खूप, तुम्ही जर म्हटलं 1.23 आणि 1.24 सेकंड ह्यातला डिफरन्स सांगा स्पीडचा, तर त्याच्यातसुद्धा जे नंबर लाईनमध्ये तुम्ही शिकला असाल ह्याच्यातसुद्धा भरपूर पॉईंट्स असतात. मग तिथं तुम्ही पॉईंट चेक करत बसता. मग हे डोळ्याने किंवा असं हातात कॅल्क्युलेटर घेऊन किंवा करणं अवघड असतं थोडं. त्यासाठी न्यूटनने आपल्याला एक नवीन टूल दिलं ज्याचं नाव काय, कॅल्क्युलस. न्यूटननं भरपूर म्हणजे जवळपास फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स सगळीकडे त्यानं शोध लावले. फिजिक्समध्ये भयंकर जास्त, म्हणजे न्यूटनियन मेकॅनिक्स ज्याला म्हणतात. मॅथ्समध्ये सुद्धा कॅल्क्युलस हा खूप मोठा असा एक टूल शोधून दिला लोकांना. आणि केमिस्ट्रीमध्ये सुद्धा म्हणजे असं प्रॉपर त्याचं नाव तुम्हाला दिसणार नाही, पण त्याच्या शेवटच्या काळात जेव्हा तो म्हातारा होता त्यावेळी तो अल्केमी नावाची कन्सेप्ट स्टडी करत होता, आणि अल्केमीमधून केमिस्ट्री हा सब्जेक्ट आलेला. आणि असं म्हणतात की त्यातच तो मरण पावला ते करता करता. एनिवेज, पण त्याचं सगळ्यात मोठं जे कंट्रीब्युशन आहे ते फिजिक्स आणि मॅथ्सला आहे. आणि मॅथ्समध्ये सुद्धा कॅल्क्युलस, ठीक आहे, ते आपण स्टडी करतो. आणि कॅल्क्युलस म्हणजे काय, स्टडी ऑफ कंटिन्युअस चेंज ऑर मायक्रो चेंज. मॅक्रोचं काही तुम्ही डोळ्याने करू म्हणजे असं बघितलं सांगू शकता. मायक्रो जर करायचं असेल तर तुम्हाला काय लागतं, कॅल्क्युलस. आता हे कुठं, तर बाबा एखादा ब्लॉक आहे त्याच्यावर मी फोर्स लावतो आहे समजा. आता हा फोर्स मी चेंज करत नाही आहे, त्यामुळे ह्याचा काही संबंध नाही. पण समजा तुम्हाला म्हटलं मी हा फोर्स टाईमनुसार चेंज करत निघालो आहे, 1 सेकंदाला 1 न्यूटन अशा प्रकारे वाढवत निघालो, किंवा
खूप अशा कमी लेवलला असं वाढवून निघालो जो आपण डोळ्याने किंवा बघू शकत नाही. मग तुम्हाला मग विचारलं की बाबा 3.24 सेकंदाला किती फोर्स असेल, तर तुम्ही कॅल्क्युलेट करून बसू शकत नाही आणि ते खूप अवघड आहे प्रत्येक ठिकाणी असं करत बसणं. मग ह्याला सोपं कोण बनवतं तर कॅल्क्युलस. करेक्ट आहे. किंवा जर समजा तुम्हाला ह्या अशी एक फिगर दिली काहीतरी आणि ह्याचा एरिया काढा म्हटलं तुम्हाला, तर याचा एरिया काढणं तुम्ही शिकला असाल लहानपणी. असं आपण काय करतो, असे कट करतो, यातले मेजर मोजतो, लहान मोजतो आणि काढतो. पण ती तुम्हाला पण माहिती आहे, ती जी व्हॅल्यू येते ती कशी येते, ॲप्रॉक्झिमेट येते. करेक्ट आहे. ॲप्रॉक्झिमेशन हा मायक्रो चेंज आहे, मॅक्रो चेंज आहे, मायक्रो चेंज नाही. त्यामुळे ह्याचं जर तुम्हाला व्हॅल्यू काढायची असेल तर तुम्हाला काय यूज करू शकतो, तुम्ही कॅल्क्युलस यूज करू शकता. ठीक आहे. फिजिक्समध्ये आपल्याला एवढं जास्त नाही लागणार, थोडंच लागतं, पण ती जास्त वेळा त्याची जास्त प्रॅक्टिस असणं गरजेचं. कारण तुम्हाला खूप असे प्रॉब्लेम्स असतात जे समजा 2 स्टेपमध्ये सोडवायचे, तर तुम्हाला कॅल्क्युलस हा उपयोगी पडतो बऱ्यापैकी वेळा. ठीक आहे. तर कॅल्क्युलसमध्ये 2 पार्ट आहेत. एक असतो डिफरन्शियल. ही नावं पहिल्यांदा ऐकताय तुम्ही, त्यामुळे घाबरू नका. इट इज स्केरी बिकॉज इट इज न्यू. ओके. पहिला असतो डिफरन्शियल आणि दुसरा असतो इंटिग्रल. हे फक्त नावं तुम्हाला लक्षात असू देत, म्हणजे उद्या जर विचारलं कुणी तर हां ऐकलीत ही नावं असं म्हटलं तरी पुरेसं आहे. पण चेंज म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मॅक्रो काय असतं, मायक्रो काय असतं कळलेलं आहे. आणि कॅल्क्युलस बऱ्यापैकी आपण कुठं यूज करतो, तर जिथं जिथं हा चेंज असतो तिथे यूज करतो. दॅट्स ऑल. ओके. कॅल्क्युलसचं इंट्रोडक्शन संपलेलं. कुणी शोधला तो? न्यूटनने शोधला. ठीक आहे. लेक्चरमध्ये किंवा मे बी पुढच्या लेक्चरमध्ये मी कॅल्क्युलस स्टडी म्हणजे कॅल्क्युलसबद्दल तुम्हाला सांगत असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपण थोडे शब्द बघतो आहे, फंक्शन असेल किंवा इंटिग्रल, डिफरन्शियल, हे शब्द तुम्हाला मॅथ्समध्ये येणारच आहे. ठीक आहे. मे बी ते 11च्या मिडलला असतील किंवा 12थमध्ये येणारच आहेत तुम्हाला, पण ही नावं फक्त तुम्हाला लक्षात असू दे. आता फंक्शन म्हणजे काय? फंक्शन म्हणजे प्रोग्रॅम वगैरे तुम्ही ऐकला असाल. कम्प्युटर ज्यांना येतं त्यांना माहिती आहे की एखादं फंक्शन टाईप केलं कमांड प्रॉम्प्टमध्ये किंवा कुठेही, तर तुम्हाला एक आउटपुट मिळतो. फंक्शनला आपण जनरली काय म्हणू शकतो, ते एक मशीन आहे. एक मशीन आहे ज्याला तुम्ही काहीतरी इनपुट दिला, इनपुटला आपण IP लिहितो आणि त्याच्यातून तुम्हाला काय मिळणार, आउटपुट मिळणार. त्याला आपण शॉर्टमध्ये काय लिहितो, OP. करेक्ट. मग तुमचा आउटपुट कुणावर डिपेंड करतो, इनपुटवर. करेक्ट आहे. आणि समजा तुम्ही गॉड मोडमध्ये, समजा तुम्ही इनपुट बदलू शकता. इनपुट काय करू शकता, व्हॅरी करू शकता. म्हणजे इनपुट जो आहे तो कसा आहे, व्हेरिएबल आहे. करेक्ट. आणि त्याच्यानंतर आउटपुट जो आहे तो सुद्धा कसा आहे, त्याप्रमाणे काय करणार, व्हेरी करणार. तो सुद्धा कसा आहे, व्हेरिएबल आहे. पण हा जसा व्हेरिएबल आहे हा इंडिपेंडेंटली व्हेरिएबल आहे. म्हणजे तुम्ही इथं काही व्हॅल्यू पुट करू शकता, 0, 1, 2, 3, X, काही, आणि त्यानुसार हा मिळणार आहे. त्यामुळे हा डिपेंडंट आहे कुणावर, ह्या व्हेरिएबलवर. मग फंक्शनमध्ये 2 गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या. एक असतो इंडिपेंडंट व्हेरिएबल आणि दुसरा असतो डिपेंडंट व्हेरिएबल. इंडिपेंडंट व्हेरिएबलला तुम्ही इनपुट म्हणू शकता, डिपेंडंट व्हेरिएबलला तुम्ही आउटपुट म्हणू शकता. मॅथ्समध्ये जर बघितलं, बहुतेक ठिकाणी डिपेंडंट व्हेरिएबलला तुम्ही वायनं डिनोट करता आणि इंडिपेंडंट व्हेरिएबलला एक्सनं डिनोट करता. हा काही रूल नाही आहे, तुम्ही उलटंसुद्धा करू शकता, YX. ठीक आहे. मग फंक्शन असतात कसे, फंक्शन असं असू शकतं. एक मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. फंक्शन असू शकतं x²+2. हे एक फंक्शन आहे. म्हणजे काय, एक्सची व्हॅल्यू बदलली की ह्या सगळ्याची व्हॅल्यू बदलणार, ह्या सगळ्याची व्हॅल्यू बदलली की वायची व्हॅल्यू बदलणार. पण वायची व्हॅल्यू बदलली की एक्सला काय होईलच, किंवा वाय कुठलीही व्हॅल्यू घेऊ शकतो वगैरे, असं काय नाही. आणि त्याला स्वातंत्र्य नाही आहे, तो डिपेंडंट आहे, तो इंडिपेंडंट नाही. एक्स आपल्या मर्जीप्रमाणे कुठली व्हॅल्यू घेऊ शकतो. समजा तुम्ही म्हटलं x = 0, तर वायची व्हॅल्यू किती येणार, 2. मी म्हटलं x = 1, तर वायची व्हॅल्यू किती येणार, 3. एक्स म्हटलं मी 2, तर किती येणार, 2 चा स्क्वेअर 4 + 2. वायची व्हॅल्यू किती येणार, 6. मग वायची व्हॅल्यू इथं 1 आली आहे का, काय आली आहे का. एक्स आपल्याप्रमाणे कशी व्हॅल्यू 2, 3, 4 काही. पण वायची व्हॅल्यू फक्त कशावर डिपेंड करते, एक्सवर. फंक्शन तुम्हाला क्लिअर झालं असं मी समजतो की एक डिपेंडंट असतो, एक इंडिपेंडंट असतो, आणि असं काहीतरी एक्सप्रेशन असतं, इक्वेशन असतं. ओके. मग ह्या फंक्शनमध्ये काहीतरी चेंज, तुम्ही एक्सची व्हॅल्यू काय करताय, व्हॅरी करताय म्हणजे काय करताय, चेंज करताय.
आता ही चेंज दोन प्रकारचे आहेत, मॅक्रो आणि मायक्रो. पण कॅल्क्युलस शिकताना आपण कुठला चेंज बघणार आहे? मायक्रो. करेक्ट आहे. मॅक्रो चेंजला कधी कधी डेल्टाने सुद्धा डिनोट करतात, हे लक्षात ठेवा फक्त. मॅक्रो जर लिहायचं असेल तर कशाने लिहितं? डेल्टानं. आणि जर मायक्रो लिहायचं असेल तर बऱ्यापैकी वेळा डी हे लेटर यूज करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी म्हटलं तुम्हाला वाय असं काहीतरी एक लेटर आहे किंवा वाय असं काहीतरी व्हेरिएबल आहे, त्याच्यात काहीतरी चेंज झालं. आता जर तो मॅक्रो चेंज असेल तर डेल्टा वाय, जर तो मायक्रो असेल तर डी वाय. ओके, इझी आहे, ह्याला काही टेन्शन नाही एवढं. करेक्ट. फंक्शन तुम्हाला कळालं असेल असं मला वाटतं. फंक्शन म्हणजे काय? डिपेंडंट व्हेरिएबल व्हेरिएबल आणि इंडिपेंडंट आणि डिपेंडंट व्हेरिएबलचं एक इक्वेशन, ज्यात तुम्ही व्हॅल्यू चेंज केली की बदलतं. मग समजा मी तुम्हाला एखादा क्वेश्चन विचारलं की वाय इज गिवन ॲज x+2 raised to 3 असं एक तुम्हाला फंक्शन दिलं समजा काही, आणि तुम्हाला म्हटलं मी फाइंड द व्हॅल्यू ऑफ वाय व्हेन x टेक्स अप दी व्हॅल्यू 1. याचा आन्सर काय येईल? तुम्ही पॉज करून आन्सर फाइंड आउट करा आणि मला सांगा. मग कॅल्क्युलस शिकताना दुसरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे आपल्याला माहीत असणं, ग्राफ. ग्राफ काय असतो? ग्राफ पण तोच आहे, म्हणजे फंक्शनला पिक्टोरियली किंवा जर एखाद्या चार्टवर तुम्हाला लिहायचं असेल एखादं फंक्शन तर तुम्हाला काय माहीत असतं? ग्राफ. सिम्पल. म्हणजे जर मॅथमॅटिकल लिहायचं असेल तर फंक्शन, आणि जर ड्रॉ करून दाखवायचं असेल तर काय? ग्राफ. समजा मी तुम्हाला काय म्हटलं, एखादं फंक्शन आहे. काय फंक्शन आहे? वाय इज इक्वल टू x². तर मी काय करतो? एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करतो. एक्सची व्हॅल्यू काय काय येऊ? 0, 1, 2, 3 इंडिपेंडंट आहे ना तो. करेक्ट. समजा हेच फंक्शन जर असं असतं x इज इक्वल टू y², तर इथं इंडिपेंडंट कोण असता? y, आणि डिपेंडंट कोण असता? x. करेक्ट. मग x 0 असताना y 0, हा 1, हा 4, हा 9, इथं 4 असं 16. करेक्ट. मी काय करतो? एक ग्राफ ड्रॉ करतो जिथं इंडिपेंडंट बऱ्यापैकी इथं लिहितो आपण आणि डिपेंडंट इथं लिहितो. करेक्ट. मग एक्सची व्हॅल्यू जशी बदलेल त्याप्रमाणे वायची व्हॅल्यूसुद्धा बदलते, पण ही अशी स्ट्रेट नाही बदलत, कारण तुम्ही इथं 1, 1, 2ला 4, 3ला 9 म्हणजे हे वाढत निघाले. मग हा जो ग्राफ येतो हा ॲक्च्युली असा येतो, वाढत जातो. सध्या जी कोरोनाची स्थिती आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं एक्सपोनेन्शियल ग्रोथ जी म्हणतो इटलीमध्ये, फ्रान्समध्ये, ती अशी होत निघाली. करेक्ट. तर हा काय असतो? ग्राफ असतो. मग समजा मी तुम्हाला विचारलं की 2 आणि 3मध्ये किती चेंज झाला, तर तुम्ही ह्याचे करस्पॉन्डिंग पॉईंट्स इथं ड्रॉ करून तुम्ही म्हणू शकता. समजा इथं 2ला इथं 4 आहे आणि 3ला किती आहे? 9 आहे. तर हा जो चेंज आहे किंवा ह्याला मी डेल्टा वाय म्हणतो, हा चेंज किती आहे? वायमध्ये चेंज झाला ना, आणि तुम्ही डोळ्याने बघू शकता, त्यामुळे हा चेंज किती आहे? 5. आणि हा जो चेंज आहे त्याला मी डेल्टा एक्स म्हणतो, मॅक्रो चेंज आहे, तुम्हाला दिसू शकतो लगेच डोळ्याने. तर हा किती आहे? 1. करेक्ट. ह्या ग्राफमध्ये तुम्ही असं लिहू शकता. समजा तुम्हाला मी म्हटलं की मला 2.3 आणि 2.30001 म्हणजे इथं 2.3 इथं कुठंतरी असेल आणि 2.3001 पण इथं कुठंतरी असेल. यांचे जर मी करस्पॉन्डिंग लाईन्स ड्रॉ केल्या तर मला वायमध्ये काहीतरी करस्पॉन्डिंग व्हॅल्यूज मिळतील. तो चेंज किती असेल असं विचारलं. तर हा जो चेंज आहे हा मॅक्रो नाही आहे, हा कसला चेंज आहे? मायक्रो. मायक्रो चेंज असल्यामुळे तुम्ही इथं काय यूज करता? कॅल्क्युलस. करेक्ट. आपण बघणार आहे कॅल्क्युलस काय आहे, पण समजून घ्या मायक्रो काय असतो आणि मॅक्रो काय असतो. तोच मी इथं ग्राफच्या ह्यानं डिनोट केला. करेक्ट. मग इथं जर तुम्ही बघितला इथं एक छोटासा ट्रँगल तयार होतो. करेक्ट. हा ट्रँगल जर मी थोडासा एनलार्ज केला समजा, तर हा जो आहे हा डेल्टा वाय नाही, आता काय असणार? हा डी वाय, मायक्रो चेंज असल्यामुळे. आणि हा काय असणार? डी एक्स. करेक्ट. म्हणजे इंडिपेंडंट व्हेरिएबलच्या चेंजला, म्हणजे काय? हा चेंज इन इंडिपेंडंट व्हेरिएबल
फॉर द चेंज ऑफ इंडिपेंडंट व्हेरिएबल हाऊ मच चेंज इज गिवन फॉर द डिपेंडंट व्हेरिएबल. करेक्ट. म्हणजे ह्याची व्हॅल्यू चेंज झाली की ह्याची पण होणार आहे. मग ह्या दोघांचं काहीतरी रिलेशन आहे. करेक्ट. मग असा एक ट्रँगल ज्याच्यामध्ये ही डी वाय पण येईल डी एक्स पण येईल. करेक्ट आहे. आणि इथं काहीतरी अँगल असेल समजा, ह्याला काय म्हणू आपण थिटा. करेक्ट. तर ह्या ट्रँगलचा आपण काय लिहितो स्लोप. स्लोप म्हणजे काय उतार. म्हणजे तुम्ही रोड कन्स्ट्रक्ट वगैरे करताना बघितलं असेल की बाबा एवढी लेंथ आहे 2 मीटरचा समजा रोड आहे, तर त्याला थोडंसं असं बँकिंग करतं म्हणजे उचलतात 2 सेंटीमीटरनं वगैरे. स्लोप कसं सांगतो तुम्ही. 2 सेंटीमीटर रोड उचलला आहे, किती लेंथला 2 मीटर, म्हणजे 2 सेंटीमीटर डिवाइड बाय 2 मीटर. तसंच इथं स्लोप काय येणार डी वाय बाय डी एक्स. तुम्हाला ग्राफमध्ये हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे स्लोप काय डी वाय बाय डी एक्स. करेक्ट आहे. ह्यातलं सगळं लक्षात नाही आलं डोंट वरी. तुम्हाला फक्त एवढं माहीत असू दे की स्लोप काय असतो. स्लोप म्हणजे काय, इट इज इन्क्लिनेशन. आणि इथं समजा हा चेंज तुमचा फिक्स आहे काहीतरी, तर त्याला किती जास्त म्हणजे समजा हा ट्रायंगल मी थोडासा अजून मोठा काढतो, असं एनलार्ज केला आणि हे काय डी वाय. करेक्ट आहे. समजा मी तुम्हाला 3 ग्राफ काढले, म्हणजे ह्याच्यामध्येच तुम्हाला 3 अशा कंडिशन दाखवला. हा एक डी वाय आहे, हा एक डी वाय आहे, हा इथं आणि हा एक डी वाय. कुठला जास्त आहे म्हणजे ह्या एवढ्यासाठी कुठला रेट जास्त आहे, तर ह्याचा रेट जास्त आहे कारण ह्याच्यामध्ये भरपूर चेंज झाला. करेक्ट आहे. म्हणून ह्याचा अँगलसुद्धा काय आहे जास्त आहे. येतं लक्षात. तर कॅल्क्युलसमध्ये आपल्याला हा स्लोप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे स्लोप म्हणजे काय रेट ऑफ चेंज. थोडेसे शब्द नवीन आहेत त्यामुळे तुम्हाला थोडंसं हेवी वाटेल, पण हे आपल्याला पुन्हा कधी लागणार नाही, फक्त समजण्यापुरतं आहे. तुम्हाला कोणीही विचारणार नाही परत. मॅथ्समध्ये असेल फिजिक्समध्ये काही नाही, फक्त तुम्हाला समजणं गरजेचं आहे की बाबा एवढ्याच ह्याला कोण जास्त रेट देतं आहे चेंजचा. हा नाही देत, हा नाही देत, कोण देतं आहे कळतं. त्यामुळे तुम्ही कसं करता ती व्हॅल्यू रेट ऑफ चेंज कसा लिहिता डी वाय बाय डी एक्स. म्हणजे तेवढ्याच व्हॅल्यूला कोण जास्त देतं आहे, तर हा देतो. ह्याचा किती आहे तर कमी असणार ऑब्वियसली. बरोबर. त्यामुळे स्लोप ऑफ ए ग्राफ जर तुम्ही बघितलं इथं हा जो पॉईंट आहे, हे 2 पॉईंट आहेत वेगवेगळे, पण त्यांच्यात डिफरन्सिएशन करणं डोळ्यांना अवघड आहे. त्यामुळे ह्या दोन्ही पॉईंटना आपण एकच पॉईंट म्हणतो. आणि कुठला पॉईंट म्हणूया पी पॉईंट म्हणूया. त्यामुळे स्लोप ऑफ ए ग्राफ ॲट ए पर्टिक्युलर पॉईंट पी इज, हे तुम्ही नोट डाऊन करू शकता, इज नथिंग बट रेट ऑफ चेंज. कळलं. स्लोप जेवढा जास्त, समजा मी तुम्हाला काय म्हटलं एक ग्राफ दिला असं, इथं जर बघितलं तर इथला स्लोप जास्त आहे होरिझोंटल लाईनसोबत. इथला स्लोप बघा हा थोडासा कमी आहे. इथला स्लोप बघा पूर्ण फ्लॅट आहे. इथला स्लोप बघा थोडासा आहे. तुम्हाला म्हटलं सगळ्यात जास्त चेंज कुठं आहे, रेट ऑफ चेंज कुठं आहे सगळ्यात जास्त, तर तुम्ही ऑब्वियसली हे म्हणाल कुठं चेंज नाहीच आहे किंवा टेम्पररीली कुठं थांबलो आहे आपण, तर ह्या पॉईंटला. तर तुम्हाला स्लोप कुठं लागतात समजलं असेल आता. कळतं आहे. आणि रेट ऑफ चेंजला अजून एक नाव आहे, ह्याला म्हणतात आपण डिफरन्सिएशन. हे आपण शिकणार आहे डिफरन्सिएशन काय असतं. पण डिफरन्सिएशन म्हणजे काय, डिफरन्सिएशनला आपण कॅपिटल डी म्हणू तात्पुरतं. आणि हा काय असतो रेट ऑफ चेंज डी वाय बाय डी एक्स. आणि इथं इम्पॉर्टंट काय आहे, डी एक्स हा कसला व्हेरिएबल आहे इंडिपेंडंट, आणि हा वाय कसला आहे डिपेंडंट. करेक्ट. म्हणजे समजा पुन्हा एकदा रिकॅप घेऊ आपण. एखादं फंक्शन तुम्हाला म्हटलं मी की एस इज इक्वल टू टी स्क्वेअर प्लस 5, तर इथं डिपेंडंट कोण आहे एस, इंडिपेंडंट कोण आहे टी. किंवा समजा तुम्हाला असं एखादं फंक्शन सांगितलं मी पी इज इक्वल टू एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर प्लस 1. इथं इंडिपेंडंट व्हेरिएबल 2 आहेत, एम पण आहे आणि एन पण आहे, पण डिपेंडंट कोण आहे पी. करेक्ट आहे. किंवा समजा तुम्हाला म्हटलं मी एम इज इक्वल टू 3, इथं व्हेरिएबल कोण नाहीच आहे,
ह्याला आपण काय म्हणतो, सिम्पली कॉन्स्टंट. हे मॅथ्समध्ये शिकाल तुम्ही नंतर. सध्यापुरतं काय तुम्हाला म्हटलं ह्या फंक्शनसाठी मला डिफरन्शिएट करून दाखवा, तर ह्याचं काय आलं पाहिजे, ds/dt डिपेंडंटवर इंडिपेंडंट खाली, की इंडिपेंडंटमध्ये चेंज झाला की डिपेंडंटमध्ये किती चेंज होतो, म्हणजे रेट काय आहे त्याचा चेंज होण्याचा, याला आपण सिम्पली काय म्हणतो, डिफरन्शिएशन. आणि याला म्हणतो आपण डिफरन्शियल कॅल्क्युलस. म्हणजे तुम्हाला एक मोठा डेटा दिला आहे समजा असा, इथून इथे एवढं चेंज झालं आहे, तर त्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या पॉईंटला काय काय चेंज आहे, म्हणजे मला सांगताय तुम्ही t=0 आणि t=10 मला माहिती आहे इथं एवढं स्पीड होतं, इथं एवढं स्पीड होतं, पण मला जाणून घ्यायचं आहे, आय वॉन्ट टू नो दॅट ॲट अ पर्टिक्युलर ईच अँड एव्हरी पॉईंट व्हॉट इज द रेट ऑफ चेंज. त्यासाठी मला काय काढणं महत्त्वाचं आहे, स्लोप. आणि स्लोप म्हणजेच काय असतो, डिफरन्शिएशन, रेट ऑफ चेंज. आय थिंक दॅट इज क्लिअर. ओके. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक वेळी ग्राफ वगैरे बघून सांगायचं नाही आहे की डिफरन्शिएशन काय असेल, कसं असेल, त्याचे थोडे फॉर्म्युले. तर समजा मी तुम्हाला एक फंक्शन सांगितलं, मी पहिल्यांदा एक डिराईव्ह करून दाखवतो, तो प्रत्येक वेळी यूज करायचा नाही आपल्याला. y=x अशा नावाचं काय सांगितलं तुम्हाला, एक फंक्शन सांगितलं, आणि तुम्हाला फाइंड करायचं आहे, फाइंड dy/dx. डिफरन्शिएशन करायचं ह्याला डिफरन्शिएट करणं म्हणतात. म्हणजे dy/dx म्हणजे काय फाइंड करणं, रेट, की x चेंज झाला की y कसा चेंज होईल. करेक्ट. तर वायमध्ये चेंज झाला समजा, म्हणजे छोटासा चेंज झाला, किती चेंज झाला, dy बरोबर. मॅक्रॉसचा तर काय आला असता, y+Δy आला असता, पण आपण हा घेत नाही, आपण काय घेतो आहे, y+dy. आणि एक्समध्ये पण तेवढा चेंज येणार, x+dx. करेक्ट. आता मगाशी तुम्ही बघितलं y आणि एक्सची व्हॅल्यू सेम आहे, त्यामुळं x जर इकडे गेला तर दोन कॅन्सल होणार, एकमेकात सबट्रॅक्ट होऊन कॅन्सल होणार. म्हणजे इथं काय राहिला, dy, आणि इकडं काय राहिला, dx बरोबर. याला मल्टिप्लाय बाय 1 काही फरक पडत नाही. या dxला मी इकडे घेऊन आलो समजा, तर काय असणार, dy/dx = 1. म्हणजे याचं डिफरन्शिएशन किती असणार, 1. करेक्ट. नेक्स्ट समजा मी तुम्हाला म्हटलं y=x² आहे, करेक्ट, आणि वायमध्ये चेंज किती झाला, y+dy एवढा चेंज झाला. तर एक्समध्ये पण किती होणार, x+dx, आणि त्या सगळ्याचा स्क्वेअर. हा एकदम छोटा चेंज. मग इथं काय असणार, y+dy, आणि इथं a+bचा होल स्क्वेअर काय असतो, a² + b² + 2ab, म्हणजे x² + dx² + 2ab. समजते का बघा मी काय केलं इथं मी एक फॉर्म्युला यूज केला आहे, a+b द होल स्क्वेअर = a² + b² + 2ab. करेक्ट. तर मगाशी बघितले आपण y=x² आहे, त्यामुळं x² आणि y मगाशी जशी सबट्रॅक्ट झाली तशी इथे कट होऊन जातील, राहतील काय आहेत, dy = dx² + 2x dx. हे तुम्हाला फिजिक्समध्ये कुठेही करावं लागणार नाही, पुन्हा समजून घ्या फक्त, हे लक्षात राहायला पाहिजे, नंतर आलंच पाहिजे असं काय नाही. आता हा जो चेंज आहे हा खूप लहान आहे, आणि त्याचा स्क्वेअर करायचा, म्हणजे समजा हा चेंज समजा 0.1 असता आणि त्याचा स्क्वेअर करायचा, तर ह्याचा आन्सर किती आहे, 0.01. म्हणजे हा कमी होत निघाला, त्यामुळे तुम्ही याला निग्लेक्ट करू शकता, विसरून जायला. म्हणजे राहिलं काय, dy = 2x dx. कारण याला ॲड करून सुद्धा काही फायदा नाही. समजा तुम्हाला म्हटलं 99मध्ये 0.001 ॲड करा, काही नाही, आन्सर ॲप्रॉक्सिमेटली 99च येणार. त्यासाठी मी याला कट करा म्हटलं, तुम्ही विसरून जा थोडं. म्हणजे राहिलं काय, dy = 2x dx. dxला इकडे घेऊन या, dy/dx काय येणार, 2x. दिस इज युअर आन्सर. डिफरन्शिएशन ऑफ दिस फंक्शन विथ रिस्पेक्ट टू x इज नथिंग बट 2x. आता प्रत्येक वेळी हेच करत बसायचं का, नाही. एक फॉर्म्युला x⁻n असेल तर त्याचं डिफरन्शिएशन असतं nx⁻n-1. वाटलं तर कुठंतरी लिहून ठेवा, हे इम्पॉर्टंट आहे. समजा मी म्हटलं x² आहे, तर इथं n ची व्हॅल्यू किती आहे, 2 बरोबर. डिफरन्शिएशन काय येणार, हे 2 पुढे येते, हे जसं आलं ना, आणि ह्याच्यातून 1 वजा होतो,
सबट्रॅक्ट होते. 2x⁻1 आणि x⁻1 काय असतं, एक्सच असतं, त्यामुळे आन्सर काय येणार 2x, जसं मगाशी आलं होतं इथं. समजा मी म्हणलं x³ असेल तर हे 3 पुढे येणार 3x आणि ह्याच्यातून 1 वजा किती 3x². करेक्ट ना. समजा तुम्हाला म्हटलं मी x⁴/4 ह्याचं डिफरन्शिएशन करा म्हटलं, y = x⁴/4 ह्याचं डिफरन्शिएशन काय, 4 पुढे येणार इकडं 4x आणि वर काय होणार ह्याच्यातून 1 वजा म्हणजे 3 आणि डिवाइड बाय काय 4ला 4 निघून गेलं, राहिलं काय x³. समजा मी तुम्हाला म्हटलं एक्सचं डिफरन्शिएशन करा, काय ना एक्सचं पॉवर किती आहे 1 आहे, त्यामुळे ही 1 पुढे येणार, बरोबर 1 पुढे येणार आणि ह्याच्यातून 1 निघून जाईल म्हणजे इथे काय येणार अजून, आणि x⁻0 काय असतो 1, म्हणजे 1 आणि 1 किती होणार 1. करेक्ट. मग एक्सचं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, एक्सचं डिफरन्शिएशन किती असतं 1. समजा मी तुम्हाला म्हटलं 5xचं डिफरन्शिएशन किती, तर 5xला तुम्ही 5 × x लिहू शकता आणि 5 हा कॉन्स्टंट आहे, त्याला थोडं विसरून जा, राहिलं काय एक्सचं डिफरन्शिएशन किती असतं 1, बरोबर. त्यामुळे ह्याचं डिफरन्शिएशन 5 × 1 म्हणजे किती 5. तुम्हाला फिजिक्समध्ये हेच लागणार आहे फक्त, जास्त काय नाही. मॅथ्समध्ये डिफरन्शिएशन थोडंसं मोठं आहे आणि ते तुम्हाला मॅथ्समध्ये चांगलं शिकवलं जाईल, पण फिजिक्समध्ये तुम्हाला एवढंच लागणार. आणि अजून एक आहे, त्याचं तुम्हाला डेरिव्हेशन सांगत नाही मी, पण sin x असेल तर त्याचं डिफरन्शिएशन असतं cos x, किंवा sin θ असेल तर त्याचं डिफरन्शिएशन असतं cos θ, cos θ असेल तर त्याचं डिफरन्शिएशन असतं -sin θ. हे एवढंच फक्त तुम्हाला लक्षात असू दे. हे x⁻n = nx⁻n−1 हा एक फॉर्म्युला आणि हे 2 फॉर्म्युले. फीजमध्ये एवढंच लागणार आहे तुम्हाला डिफरन्शिएशन. म्हणजे तुम्हाला कुठंतरी म्हटलं की बाबा स्लोप काढा या फंक्शनचा किंवा रेट ऑफ चेंज ऑफ काढा, काहीतरी काढा, म्हणजे आपल्याला ॲक्च्युली काय काढायचं आहे डिफरन्शिएशन, तिथं तुम्हाला हे गरजेचं आहे. ओके. डिफरन्शिएशनला कन्क्लूड करू आपण थोडेसे एक्झाम्पल सॉल्व करून, तुम्हाला थोडा कॉन्फिडन्स येऊन जाईल. इथे थोडे फंक्शन दिलेत आणि त्या सगळ्यांचं डिफरन्शिएशन करायचं आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स. WRT म्हणजे काय विथ रिस्पेक्ट टू एक्स. करेक्ट आहे. ह्याचं काय करणार, ह्या सगळ्यांसाठी तुम्ही एकच फॉर्म्युला यूज करणार, कुठला x⁻n डिफरन्शिएशन काय असतं xn−1. करेक्ट आहे. इथं nची व्हॅल्यू 3 आहे त्यामुळे 3 पुढे येणार, यात काय राहणार 2 राहणार. करेक्ट. तुम्ही एकदा पॉज करून हे सगळं सॉल्व करू शकता ऑलरेडी, बरोबर. ह्याचं काय असणार, हे 9 आहे, विसरा तुम्ही, ह्याला कॉन्स्टंट बाहेर मल्टिप्लाइड आहे, राहिलं काय x⁴. x⁴चं डिफरन्शिएशन किती 4x³, बरोबर 9, आणि आत ह्याचं डिफरन्शिएशन काय 4x³. 9 × 4 किती असतं 36. करेक्ट. ह्याचं हे 6 बाहेर मल्टिप्लाय 1/6 वगैरे डिवाइड, हे थोडं विसरा तुम्ही, राहिलं काय x⁵. x⁵चं डिफरन्शिएशन किती असतं 5x⁴ डिवाइडेड बाय 6 ऑलरेडी. करेक्ट. तर इथं तुम्ही थोडं कन्फ्यूज व्हाल, पण हे पण तेवढंच सोपं. इथं काय करायचे, प्लस असल्यामुळं, मल्टिप्लाय नाही प्लस असल्यामुळं काय करायचं, हे दोघांना सेपरेट करायचं. x⁴ काय असणार 4x³ आणि 2x काय असणार 2 × x, आणि x किती असतं 1, त्यामुळे राहिलं किती 2. मध्ये ॲडिशन आहे. समजा तुम्हाला क्वेश्चन असा विचारला y = x² - sin x + 5, आणि ह्याचं तुम्हाला सॉल्व करा म्हटलं. हे माहिती आहे तुम्हाला 2x⁻1 किंवा 2x मायनस, आता हे जे sin x असतं त्याचं किती असतं cos x, हे प्लस आहे तसंच द्या. फाय हा कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंटचं डिफरन्शिएशन नेहमी किती असतं 0. इथं 1000 असू दे 0 असू काही असू दे, त्याचं डिफरन्शिएशन किती 0, त्यामुळे त्याला लिहायची काही गरज नाही. त्यामुळे फायनल आन्सर 2x - cos x. करेक्ट. हे जमेल सगळ्यांना. गुड. तुम्हाला होमवर्क देतो मी. नाही, हे एकदा सॉल्व करून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला होमवर्क देतो. ह्याचं डिफरन्शिएशन काय,
हे 3 बाहेर मल्टिप्लाय ह्यांना काय घेण्याची गरज नाही. राहिलं काय कॉस एक्स. कॉस एक्सचं काय असतं डिफरन्सिएशन मायनस साईन एक्स. हे लिहून ठेवा कुठंतरी. साईन एक्सचं कॉस एक्स असतं आणि कॉस एक्सचं मायनस साईन एक्स. किती येणार मायनस साईन एक्स. हे मायनस आहे तसं. हे तुम्हाला आता वाटेल कुठं उपयोगी आहे वगैरे, पुढं आपल्याला हे लागणार आहे सगळं. ठीक आहे. त्यामुळे आता प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळी मी एक्झाम्पल्स देतो. हे 4 आहे तसं लिहा. साईन एक्सचं काय असतं कॉस एक्स. फायनल आन्सर -3 साईन एक्स -4 कॉस एक्स. ओके. त्यानंतर एक होमवर्क देतो तुम्हाला, जमतोय का बघा. ह्याचं डिफरन्सिएशन करा. त्यानंतर ह्याचं पण करा. फाइंड dp by dt if p is t square plus t plus 1. हे सोडवताना तुम्हाला जर कन्फ्युजन असं असेल की यात y कुठं आहे x कुठं आहे, काही नाही काळजी करायची. t इंडिपेंडेंट आहे दिसतोय का. म्हणजे हेच p म्हणजेच काय y आहे आणि हे tच म्हणजेच काय x आहे. कळलं तेच आहे. त्यामुळे हे एकदम इझी आहे. हे जरा करा तुम्ही, हे सोपं वाटेल तुम्हाला. ओके. आता आपण डिफरन्सिएशनचा प्रोडक्ट रूल बघू. म्हणजे आपण बघितलं होतं की y इज इक्वल टू, थोडं ब्राईटनेस खराब वाटतं आणि y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस साईन एक्स. ह्याचं डिफरन्सिएशन तुम्ही करू शकता सेपरेट. समजा हेच फंक्शन तुम्हाला असं दिलं असतं एक्स स्क्वेअर इंटू साईन एक्स मल्टिप्लिकेशन, तर तुम्ही यांना सेपरेट नाही करू शकत डायरेक्टली. ह्याच्यासाठी आपण काय यूज करतो प्रोडक्ट रूल, आणि तो खूप इझी आहे. ठीक आहे. समजा तुम्हाला dy/dx काढायचं, तर इथं हे एक फंक्शन आहे आणि हे एक फंक्शन आहे. यांना तुम्ही डायरेक्टली मल्टिप्लाय करून सोडवू शकत नाही. ठीक आहे. त्यामुळे ह्या फंक्शनला तुम्ही ह्या पहिल्या फंक्शनला u म्हणा आणि त्यानंतर ह्या फंक्शनला काय म्हणा v म्हणा. करेक्ट आहे. ट्रिक काय आहे की पहिल्यांदा यूचं डिफरन्सिएशन करा. कशाचं यूचं डिफरन्सिएशन, आणि व्हीला तसंच ठेवा. प्लस व्हीचं डिफरन्सिएशन करा आणि यू तसंच ठेवा. म्हणजे काय बघा, एक्स स्क्वेअरचं डिफरन्सिएशन काय 2x आणि त्याला मल्टिप्लाय मी काय तसंच ठेवला साईन एक्स, आणि प्लस इथं नेहमी प्लस घ्यायचं प्लस साईन एक्स. आता एक्स स्क्वेअरला तसंच ठेवणार मी, आणि साईन एक्सचं डिफरन्सिएशन काय कॉस एक्स. दिस इज युअर फायनल आन्सर. आणि ह्याला सुद्धा तुम्ही कसं करू शकता, एक्स इथून दोघांतून कॉमन काढू शकता. आत राहिलं काय 2 साईन एक्स प्लस इथं एक्स एक निघून गेला, राहिलं काय एक्स कॉस एक्स. दिस इज युअर फायनल आन्सर. समजा अजून एखादं एक्झाम्पल घेतलं मी, काय घेतलं एक्स स्क्वेअर कॉस एक्स घेतला. तुम्ही एकदा ट्राय करू शकता, त्यांना एक क्लिअर झालं ते ट्राय करू शकता. त्याला काय करू शकता, ह्याचा आन्सर काय येणार, पहिल्यांदा याला डिफरन्शिएट करा 2x आणि याला तसंच ठेवा कॉस एक्स. करेक्ट. प्लस एक्स स्क्वेअरला तसंच ठेवा आणि कॉस एक्सचं डिफरन्शिएशन करा. काय असतं ते मायनस साईन एक्स. बरोबर. त्यामुळे आन्सर काय येणार 2x कॉस एक्स मायनस, हे मायनस बाहेर घेतलं मी, एक्स स्क्वेअर साईन एक्स. बरोबर. तुम्हाला फिजिक्समध्ये एवढे असले डेंजरवाले येणार नाहीत काय, पण तुम्हाला एकदा जमू दे हे सगळं करताना, कारण याचा फायदा तुम्हाला मॅथ्समध्ये पण होऊ शकतो. ठीक आहे. समजा तुम्हाला मी अजून एक एक्झाम्पल दिलं. काय एक्झाम्पल दिलं, एक्स क्यूब प्लस एक्स साईन एक्स मायनस एक्स स्क्वेअर कॉस एक्स. थोडंसं मोठं आहे, ह्याला डिफरन्शिएट करा म्हणलं. तुम्ही पॉज करून सॉल्व करू शकता, नसेल तर बघा. आता इथं ऑलरेडी प्लस दिलेत तुम्हाला,
त्यामुळं हे जे 3 बंच आहेत ह्यांचं डिफरन्शिएशन करायचं आहे आपल्याला. ह्याचं डिफरन्शिएशन करू. किती येणार ते 3x². 3 पुढं घेतला, याच्यातून एक सबट्रॅक्ट केला 3x² प्लस. तर ह्याचं डिफरन्शिएशन करताना इथं प्रोडक्ट रूल वापरायला पाहिजे तुम्हाला. करेक्ट आहे. म्हणजे ह्याचं पहिल्यांदा डिफरन्शिएशन करू आपण व्यवस्थित, त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करू. एक्स साईन एक्सचं डिफरन्शिएशन काय असणार. एक्सचं डिफरन्शिएशन 1 आहे. साईन एक्स तसाच ठेवा. करेक्ट. प्लस एक्स तसाच ठेवा आणि साईन एक्सचं डिफरन्शिएशन काय कॉस एक्स. त्यामुळे फायनल आन्सर काय साईन एक्स 1 इंटू एनिथिंग प्लस एक्स कॉस एक्स. करेक्ट. तेच मी इथं लिहितो साईन एक्स प्लस एक्स कॉस एक्स. करेक्ट. त्यानंतर मायनस हे इथंच लिहिलं मी. बरोबर. x² cos x करायचं आपल्याला. ब्लॅक पेन यूज करतो. x² cos x. x² cos x ला हे एक फंक्शन आहे, हे एक फंक्शन आहे. x²चं काय 2x. cos x ला तसंच ठेवा प्लस x² ला तसंच ठेवा आणि cos xचं काय मायनस साईन एक्स. बरोबर. तर हे मायनस इथं घेऊन तुम्ही करू शकता. म्हणजे काय येणार 2x cos x मायनस हे मायनस इथं लिहिलं आहे मी x² साईन एक्स. बरोबर. आणि ही व्हॅल्यू तुम्ही पुन्हा इथं लिहा 2x cos x मायनस x² साईन एक्स. आय होप यू क्लिअर विथ दिस. ओके. त्यानंतर ब्रॅकेट सोडवू आपण. 3x² प्लस साईन एक्स प्लस एक्स कॉस एक्स मायनस 2x cos x आणि मायनस मायनस काय होणार प्लस x² साईन एक्स. तुम्ही त्यानंतर x² कॉमन काढू शकता किंवा cos x कॉमन काढू शकता किंवा साईन एक्स कॉमन काढू शकता. तुमची मर्जी. ठीक आहे. म्हणजे आन्सर जसं विचारलं असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याला अरेंज करू शकता. पण लॉजिक लक्षात ठेवा की इथं आपण दोन्ही रूल यूज केले. ॲडिशन रूल पण यूज केला, सबट्रॅक्शन रूल पण यूज केला आणि प्रोडक्ट रूल पण दोन्हीकडे यूज केला. ठीक आहे. गुड. तुम्हाला मी होमवर्क देतो, तुम्ही हे ट्राय करा. ट्रिकी आहे थोडंसं. याचं डिफरन्शिएशन करा. नसेल तर मी नेक्स्ट लेक्चरमध्ये याचा आन्सर वगैरे द्यायचा प्रयत्न करेन तुम्हाला.